आहे त्याची संख्या मोठी असली तरी आज आपल्याला लढायचं आहे ही भूमिका आपल्या प्रत्येकाने ठेवली पाहिजे. जरी आम्ही संख्येने कमी असू तरी निश्चितपणे त्यांच्याशी लढू आणि जिंकू असा विश्वास आम्हाला सर्वांना आहे. भाऊसाहेब खासदार विजय राऊतांच्या मार्गाखाली आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी करतो आणि म्हणूनच लोकांचा विश्वास आमच्यावर आहे. आज जरी काही लोक आपल्याला सोडून गेले असते तरी ही जनता ही शिवसेना ही आमच्यावर आणि सोडून गेलेल्या इतक्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी नवीन नाही आहे. काही 15 वर्षापूर्वी हो म्हणणारे या ठिकाणी या शिवसेना सोडून गेले परंतु त्या शिवसेनेने त्यांना मागून काढण्याचं काम 10-15 वर्ष केलेलं आहे आणि तोच आदर्श या ठिकाणी चालू ठेवू असा विश्वास तुम्हाला या ठिकाणी औषध देतो आणि त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे पुन्हा होण्यासाठी जे जे करावं लागेल ते या ठिकाणी आम्ही करू. आज आपल्याला माहिती की कोर्टात संघर्ष काय सुरू आहे आणि तो संघर्ष आपल्या नेतृत्वाला सुरू आहे परंतु कोण आमच्या लोकांचं ऑफिस कोण न होते यापेक्षा आम्ही पुन्हा एकदा उद्धवजीला या ठिकाणी बोलण्यासाठी लागेल तो त्याग आज आमच्या कार्यकर्त्यांवर 25 कार्यकर्त्यांवर 307 करून लागला आहे. त्या ठिकाणी कमी लढ्यामध्ये 307 काही नसताना मुद्दाम या ठिकाणी परंतु आम्ही त्यांना नमणार नाही. आमच्याकडे एसीबी चौकशी आहे परंतु आम्ही त्यांना नमणार नाही. तर उद्धवजी या प्रमाणे पुन्हा लढू तुमचा आदर्श घेऊन आम्ही निश्चित याकडे काम करतो. तुमचा एकदा खरं तर तुमचा आदर्श तुम्ही पुन्हा केल्यानंतर सुद्धा पुन्हा शिकल्यानंतर सुद्धा तो आदर्श आम्हाला तो आदर्श लावून आम्ही घेऊ. आपलं पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वागत आणि यानंतर मी खासदार विनायक राऊतांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं. या व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना नेते शिवसेनेचे खासदार सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने संजय राऊतांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर संजय राऊत हे आपले सर्वांचे मार्गदर्शक आहेत आणि संजय राऊत आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि आधारभूत आहे. खरं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये उद्धवजी मुख्यमंत्री झाल्यानंतर सातत्याने खरं तर आपल्या शिवसेनेवर टीका होताना महाराष्ट्राचा बाणा जर कोणी महाराष्ट्रामध्ये केवळ ठेवला असेल महाराष्ट्राचा बाणा कोणी जर आपल्या सर्वांकडून आदर ठेवला असेल तर तो संजय राऊत साहेबांनी ठेवला आणि खरं तर ना झुके आहे ना झुकेंगे याचप्रमाणे जर मी पूर्ण करून चालेल परंतु मी मोदी शाह किंवा अफजल खानांच्या फौजेपुढे झुकणार नाही हा आदर्श संजय राऊतांनी दिला आहे आणि तोच आदर्श आपल्याला सर्वांना मिळायचा आहे. आज जरी आपली सत्ता नसली आज जरी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर सुद्धा पक्ष नसला तरी आपल्या विरोधात जो पक्ष आहे त्याची संख्या मोठी असली तरी आज आपल्याला लढायचं आहे ही भूमिका आपल्या प्रत्येकाने ठेवली पाहिजे. जरी आम्ही संख्येने कमी असू तरी निश्चितपणे त्यांच्याशी लढू आणि जिंकू असा विश्वास आम्हाला सर्वांना आहे. भाऊसाहेब खासदार विजय राऊतांच्या मार्गाखाली आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी करतो आणि म्हणूनच लोकांचा विश्वास आमच्यावर आहे. आज जरी काही लोक आपल्याला सोडून गेले असते तरी ही जनता ही शिवसेना ही आमच्यावर आणि सोडून गेलेल्या इतक्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी नवीन नाही आहे. काही 15 वर्षापूर्वी हो म्हणणारे या ठिकाणी या शिवसेना
असलेले शिवसेना नेते, शिवसेनेचे खासदार, हे जे करावं लागेल ते या ठिकाणी आम्ही करू. आज आपल्याला माहिती की कोर्टात संघर्ष काय सुरू आहे आणि तो संघर्ष आपल्या नेतृत्वाला सुरू आहे. परंतु कोण आमदार लोकांचं ऑफिस कोण न होते यापेक्षा आम्ही पुन्हा एकदा मुख्यमंत्रीला मुख्यमंत्री या ठिकाणी बोलवण्यासाठी वाटेल तो त्या आज आमच्या कार्यकर्त्यांवर 25 कार्यकर्त्यांवर 307 निकाल लागला आहे. त्या ठिकाणी कमी लढ्यामध्ये 307 काही नसताना मुद्दाम या ठिकाणी परंतु आम्ही त्यांना नमणार नाही. आमच्याकडे एसीबी चौकशी आहे परंतु आम्ही त्यांना नमणार नाही. तर उद्धवजीच्या प्रमाणे पुन्हा लढू, तुमचा आदर्श घेऊन आम्ही निश्चित याकडे काम करू. तुमचा एकदा खरं तर तुमचा आदर्श तुम्ही पुन्हा दिल्यानंतर सुद्धा पुन्हा सुटल्यानंतर सुद्धा जो आदर्श आम्हाला लागला तो आदर्श लावून आम्ही घेऊ. आपलं पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वागत. आणि यानंतर मी खासदार विनायक राऊतांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं. या व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना नेते, शिवसेनेचे खासदार आणि मागच्या 3 वर्षापासून मोदी असतील, अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांची कोंबडी चोर असेल, या सगळ्यांची झोप उडवून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये शिवसेनेचा आवाज बुलंद करण्याचं काम या शिवसेनेच्या नेत्यांनी केलेलं आहे. ते आदरणीय संजय राऊत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अरुबाई गजवडकर, माजी महापौर दत्ता दळवी, आमचे सन्माननीय आमदार वैभव नाईक, या जिल्ह्यातील शिवसेनेचं नेतृत्व सतीश सावंत साहेब आहेत, संदेश पारकर साहेब आहेत, अतुल रावराणे आहेत, त्याचबरोबर बाळासाहेब गावडे आहेत, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मिनलताई सावंत, जान्हवी सावंत, त्याचबरोबर आप्पा पराडकर, आमचे कणकवलीचे युवा सेनेचे प्रमुख नगरसेवक सुशांत नाईक, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, आमचे जिल्हा प्रमुख संजय पडते, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख दुसरे मंदार शिरसाट, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित पत्रकार आणि शिवसैनिक बंधू-भगिनींनो, राऊत साहेब तुम्ही बऱ्याच दिवसांनी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आला, त्यामुळे आमच्या सगळ्यांना बरं वाटलं आणि आमचा बरं वाटलं पण समोरच्यांचा काही धडधाडला. तर प्रथमच एक विनंती करते तुमचा की ज्या कन्नडीमध्ये यापूर्वी मागच्या पोटनिवडणुकीमध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांनी तुम्हाला प्रचाराला रोखण्याचं काम ज्या गुंडांनी केलं, त्या गुंडाला कसं थोबाड सुजलं जातं हे दाखवण्याचं काम आमच्या तालुक्यातून पृथ्वीराज सावंतांनी केलं. याचं पुष्पगुच्छाने स्वागत करा.
परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खासदार म्हणून मी आमदार म्हणून वैभव नाईक साहेब आणि आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या जिल्ह्यामध्ये कामाला सुरुवात केल्यानंतर खऱ्या अर्थाने संस्कृती प्रिय असलेला हा जिल्हा, शांतता प्रिय असलेला हा जिल्हा, विचाराने चाललेला हा जिल्हा हा कसा असतो हे आता दिसायला लागले. पण तो अजून मध्ये मध्ये वळवळतात काय किडे वळवळले की त्याला खेटायचं काम करण्यासाठी शिवसैनिक तयार आहे. किती अजून वळवळायचे तेवढून वळवळू नये. तर साहेब गंमत अशी झाली, आज मुख्यमंत्री येऊचे होते वेंगुर्ला आणि रत्नागिरी. त्यांच्या काळात तुम्ही आता येतात. त्यांनी आज जे येणार होतं ते काळात येऊन काय आणि आमचा आव्हान ठेवला होता त्यांचा. एका बाजूला ते मानमोडे गद्दार, त्यांच्या बाजूला हे गाडीवाले बुवा मुख्यमंत्री, त्यांच्या बाजूने फिरणारे लोक किती आणि शिवसेनेच्या भगव्याखाली एकवटलेली किती ताकद ही या ठिकाणी दाखवायची होती. एकवीस 5-25 लोक सुद्धा जमा करू शकले नाही. पण आज संजय राऊत साहेब यायचं म्हटल्यानंतर कोणाला वाहनाला पैसे नाही दिले, येताना चहा पाणी प्या म्हणून कोणाला सांगितलं नाही. युट्यूब हा बसायला खुर्ची नाही, भत्ता नाही, वाहनाला पेट्रोल डिझेल काही नाही. परंतु काल आमच्या वैभव नाईक, सतीश सावंत, अतुल गावरान आणि संजय पारकर यांनी कटकवली ठरवलं की संजय राऊत साहेब येत आहेत ना, बऱ्याच वर्षभरात कालावधीनंतर ते येत आहेत. तेव्हा साहजिकच आहे पटवर्धन चौकामध्ये स्वागत जे होईल ते संजय राऊत साहेबांचं होईल. हा धक्काचा निकाल आहे. शिवसेनेची ज्वलंत तोफ तर आहे, पण भ्रष्टाचाराला गाडून टाकायचं आणि भ्रष्टाचारांना सुद्धा धडा शिकवायचं एकमेव असं नेतृत्व म्हणजे संजय राऊत साहेब. आम्हाला अभिमान वाटतो. त्याच्यात मला जास्त अभिमान वाटतो तो माझ्या आईबाबत. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने संजय राऊत साहेब ऐके याच्या अगोदर ज्या भारतीय जनता पक्षाच्या गुंडाने एका गरीब आणि वृत्तपत्र सृष्टीचं पावित्र्य ज्याने राखलं होतं आणि याच्या विरुद्ध आवाज उठवून आणि या नारायणरावांनी भारतीय जनता पक्षाच्या दलालांचं षडयंत्र उघड आणण्याचं काम करत होतं. त्या शशिकांत वारसेंची हत्या त्या भारतीय जनता पक्षाच्या गुंड पंढरीनाथ आंबेडकर यांनी केलं. त्या शशिकांत वारसेंच्या घरी त्यांची वृद्ध आई, त्यांचा एकुलता एक मुलगा आणि एक छोटंसं झोपडं, त्या झोपडीत जाऊन माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या वतीने केवळ वारीच्या कुटुंबियांचं तर आधार दिला, पण त्या ठिकाणी न्यायासाठी लढणाऱ्या जनतेला सुद्धा आधार दिला. म्हणून रावसाहेब तुमच्या मनापासून आभार मानतो. पहिल्या दिवशी मी गावाला गेलो त्याच वेळेला सांगितलं होतं की येत्या आठवड्यात संजय रावसाहेब येणार म्हणजे येणारच. आणि म्हणून इरादा तेरा आणि धमाका मेरा ही जी घोषणांच्या शिवसैनिकांच्या कल्पनाशक्तीतून निर्माण झालेली आहे. त्यामुळे मी फार काही तुमचा वेळ घेत नाही. तुमचा धमाका असा जबरदस्त असतो. त्यांच्या नवऱ्या फुटतात की न फुटतात ते कोणाला कळतच नाही, पण तुमचा प्रत्येक ऍटम बॉम्ब त्यांची झोप उडवत असतो. आता सुद्धा तुम्ही यायच्या अगोदर पत्रकार इथे येऊ नये म्हणून त्यांनी प्रेस आयोजित केली होती नारायण महाराजांनी. आणि मी काय सांगायचं काम केलं. आता लोकसभेमध्ये मी आहे, राज्यसभेमध्ये संजय राऊत साहेब आहे. दोघे जण आम्ही भारतरत्न महाराजांची शपथ घेऊन सांगतो, नाहीतर ह्या केंद्रीय मंत्र्यांनी येऊन शपथ घेऊन सांगावी, अरे तुम्हाला जे पद, जे तुम्हाला जो पोर्टफोलिओ दिला त्या खात्याचा फुल फॉर्म एकदा तरी सांगा जन्मामध्ये.
हे कोणतेही पद मिळालं तर स्वतःसाठी, शिल्लक राहिलं त्या चंगुमंगूसाठी, बाकी कोणाला नाही. त्यामुळे आजपासून नव्हे तर मागच्या काही वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दादागिरी, दहशतवाद दुर्दैवाने पत्रकार शशिकांत वारिस यांच्या मृत्यूने तो संपलेला आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा त्या रिफायनरीच्या प्रश्नी कोणाचा बळी पडणार नाही, कोणाचं बलिदान वाया देऊ जाणार नाही, हा शब्द राऊतसाहेबांनी तिथे नक्की दिलेला असणार. म्हणून राऊतसाहेब तुमचे मनापासून मी आभार मानतो आणि माझ्या शब्दाला विराम देऊन माझा माहिती आपल्याकडे सुपूर्द करतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. वैभव नाईक आणि या मंचावर उपस्थित असलेले आणि कृतीशिवाय उपस्थित असलेले माझे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मला लोक विधानसभा माहीत सादरकार आहेत. कंटोलीचा धमाका वेगळाच असतो. मगाशी लवकी फटाके फोडण्याचा प्रयत्न झाला, पण दत्ता दळवीची केळी फुटली नाही. आपण मध्येच फोडतो लंबी लंबी. हे जे कंटोलीकरांच्या सुखी डोक्यातून जे निघालंय, इलाका तेरा धमाका मेरा, इलाका किसी का माफ करे, इलाका शिवसेना का है. हा इलाका शिवसेनेचा आहे, होता आणि राहणार. आणि धमाके अजून व्हायचे आहेत. कोणी सत्तेवर येऊन बसला असते म्हणून कोणी फार शहाणपणा करू नये. मी मागेही सांगितलं, आताही सांगतो, केंद्रात मंत्रिपद राज्य जे आहे तुम्ही पहा. दिल्ली आम्हाला जास्त कळते. असो, मी आलो होतो रत्नागिरीला. एक तरुण पत्रकार शशिकांत वारसे ज्या निर्मूल पद्धतीनं मारला गेला, त्याच्या घरी जाऊन आलो, विनाकारावर पण जाऊन आले. आज आम्ही गेलो. या महाराष्ट्रात काय चाललं नाही, कोकणामध्ये काय चाललं, कालपर्यंत जे कंटोलीमध्ये होत होतं, त्या जिल्ह्यामध्ये होत होतं. श्रीधर नाईकांचं नाव मी घेतो, सत्यविजय दुसऱ्यांचं नाव घेतो, रमेश भोवेकरांचा, अंकुश राणे आणि अन्याय आणि पुढे शशिकांत वारसे. इकडली गुंडगिरी, इकडला दहशतवाद शिवसेनेनं कायमचा भरून काढला.
रस्त्यावर उभं राहिलेलं. आता श्रीधर नाईक असतील, विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील, विनायक राऊत असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी सगळ्या मागण्यांना शेवट आपण मारलेलं आहे. आता इथे आमची गरज नाहीये, आपण मजबूत आहे. बाळासाहेब ठाकरेंनी मागण्याची माणसं दिली. बाळासाहेब ठाकरेंनी माणसांची मागणी दिली, मागण्याची माणसं दिली. माणसांना सरदार बनवलं आणि त्या सरदारांनी शिवसेनेच्या पाठीमध्ये वाढ केली. त्याचं एक मागण्या कणगोलीमध्ये, एक मागण्या कणगोलीमध्ये. आजच्या मागण्याची अवस्था काय आहे? विधानसभा तुम्ही एकट्या झाला, माझ्याबरोबर एकही पोलीस नाही. मी काय एकटे या, एकटे या, एकटे येऊन दाखवा. आजूबाजूला माझ्या पोलीस नाही. मी मुंबईतून एकटा निघालो होता, मी एकटा उतरलो, एकही पोलीस नाही. इथे एकटा आलेलो आहे आणि या पटवर्धन चौकामध्ये माझ्या शिवसैनिकांबरोबर उभा आहे. ही हिंमत, हे धाडस हे बाळासाहेब ठाकरेंकडून शिकले. आणि छातीवर वार घेणारे माणसं, छातीत वार करणारे माणसं. आणि म्हणून माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीवर ज्यांनी वार केलेले आहेत त्यांना सोडणार नाही. पहा तुम्ही, कोकण असेल किंवा महाराष्ट्र असेल, संपूर्ण ज्यांनी ज्यांनी वार केले ते सोडणार नाही. हे जे समोर मोठ्या प्रमाणात जे आपले शिवसैनिक बांधव आहे, एका इथं चांगले नाहीये, हे एका श्रद्धेने, एका निष्ठेने आले. या जिल्ह्याने बाळासाहेब ठाकरेंवर जीवापाड प्रेम केले आणि बाळासाहेबांनी या जिल्ह्यावर प्रेम केले. आज मुंबईतील महाराष्ट्राची शिवसेना जी दिसते त्याची विजय या भूमीत रोवलेली आहे. मुंबईतला या कोकणातला जो माणूस आहे, चाकरमाने आहे, त्यांनी रक्ताचं, घामाचं शिकवण करून ही शिवसेना उभी केलेली आहे, रुजवलेली आहे. ती अशी कोणाला उतरता आणि उपटता येणार. किती प्रयत्न झाले, आताही सुरू आहे. कोर्टामध्ये आता चालू आहे, सुप्रीम कोर्टात 4 महिन्यापासून न्यायमूर्ती ऐकताय. अरे काय ऐकायचं आहे? एवढं काय ऐकण्यासारखं आहे? शिवसेना कोणाची? अरे शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची सांगायला का 6 महिने लागतात? ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेचं रोपटं लावलं 50 वर्षापूर्वी, एका शिंदेच्या घरातून बी आणलं का? हिंदुत्वासाठी या बाळासाहेबांनी जीवाचं रान केलं. आणि कोण होतो? विनायक राऊत कोण होते? वैभव नाईक कोण होते? संदेश कोण? हे सगळे मगाशी फडणवीस सावंत, त्याचे वडील मोहन सावंत, भले भले दत्ताजी दळवी. अरे आम्ही कोणी नव्हतो. आमच्या मागणी 4 अक्षर शिवसेना बाळासाहेबांनी लावली. अरे म्हणून आम्ही आहोत ना. कोण शिंदे, कोण राणे, कोणी नाही. ही शिवसेना मागली, ती बाळासाहेब ठाकरे खतम करण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी कारस्थान रचलंय. त्या कारस्थानाचे हे सूत्र आहे. आणि न्यायालयाला 5 महिने 6 महिने शिवसेना
असेल तो निर्णय जनतेला घेऊ द्या. महाराष्ट्राच्या जनतेला निर्णय घेऊ द्या. शिवसेना कोणाची आम्ही जातो निवडणुकांना सामोरं जातो. लोक फैसला करते की ही शिवसेना कोणाची. ही शिवसेना शिंद्यांची काय ठाकरेंची प्रश्नच येत नाही. शिवसेना एक आणि एकच आहे. दुसरी शिवसेना निर्माण होऊ शकते. शिवसेनेच्या स्थापनेनंतर 50 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या देशामध्ये 280 सेना निर्माण झाल्या. 280 सेना, 30 सेना. पण फक्त 2च सेना शिल्लक राहिल्या आहेत. सीमेवरची भारतीय सेना आणि शिवसेना. बाकी सगळ्या सेना आल्या आणि गेल्या. त्या शिवसेनेला आव्हान द्यायचं म्हणून बाळासाहेबांचा आत्मा पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्मा पाहतोय. अमित शहा ऐकताय उद्या पुण्यात राहणाऱ्या शिवनेरीवर जरूर शिवनेरीचा इतिहास समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराज का जन्माला आले ते समजून घ्या. महाराष्ट्राचा स्वाभिमान त्या शिवनेरीच्या मातीमध्ये त्यांनी रुजवला आणि ती माती या कोकणपर्यंत आली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं साम्राज्य राज्य उभं करण्यासाठी कोकणची भूमी का निवडली. हा सिंधुदुर्ग का निवडला. रायगड का निवडला. कारण इथे जीवाला जीव देणारे, स्वाभिमानासाठी प्राणांचं बलिदान करणारे मावळ्यांचं फौज इथे बेईमानांचं पीक कधी निघणार नाही. तो बेईमान निघाला त्याला इथे बेईमानी जनता सोडत नाही. लाचार फेकलेल्या तुकड्यांसाठी मान विकणारी ही कधी माती. आणि आज आमच्यावर तिला कमी संकट आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाला संकट आहे. आज इथे वैभव असेल आणि सगळे असतील कोणत्या केसेस एसीबी नका घरी झाले. एसीबी अरे तुम्हाला आमचं सगळं दिसतं आणि तुमचं कोणते ते बघा ना. तुमचं काढू का त्या किरीट सोन्याच्या जुन्या तक्रारी काढा. मग भले तुम्हाला 100-200 कंपन्या पडायच्या आहेत. अरण्य जाती हे करून जातात. मला टाकला तुम्हाला तर मी रडत नाही बसलो. मी गेलो असा खडकवत गेलो का नाही. आणि हा हवा खडकवत करून बाहेर आलो. मरेपर्यंत भावला शेवटचा मी सांगत नाही. या महाराष्ट्रातील लाखो करोडो जनता सांगतो आमच्यावर खोटे खटले दाखल करतात. आमच्या आमदारांवर आता खटले सुरू आहेत. एसीबी अँटी करप्शन. अरे जे सरकार भ्रष्टाचाराच्या खोक्यात उभं राहिलेलं आहे ते आमच्या आमदारांची काय चौकशी करणार. तर आम्ही का रस्त्यावर पडलेला आहे नाही. आम्ही खाऊन शेवटी बाळासाहेब ठाकरेंच्या कृपेने आहोत. महाराष्ट्र
ही कायमची निरस्पणातून झाल्याचं होणार नाही आणि त्याची सुरुवात त्या कोकणातून करण्याचा विचार आपण सगळ्यांनी करायचा. आणि धमक्या आम्हाला देऊ नका. आता जी शिवसेना आहे ही शुद्ध पवित्र काऊन सुवाकून भट्टीतून अगदी परीक्षा देऊन निर्माण झालेली आणि राहिलेली शिवसेना येलेली आहे. ही पुण्याच्या धमक्याला गावांना आणि आमच्या अंगावरती आज कर्ज केलं आमच्या अंगावर आज तर कन्नडी पॅटर आवडील रोमांचित झालो मला मला असं वाटतं की त्याला शौर्य बनवलं गेलं. जसं शौर्य गाजवणाऱ्या सैनिकांना अधिकाऱ्यांना वीरचक्र शौर्यचक्र परमवीरचक्र महावीरचक्र दिलात अशी अनेक शौर्यचक्र छातीवर लावण्यासाठी आमचा शिवसैनिक तयार तो डोळ्यात गेलालाही तयार आहे छातीवर हात घालायलाही तयार आहे आणि कन्नडी पॅटर्न लावायलाही तयार आहे. जेव्हा सरकार आहे पोलीस आहे जिल्हाधिकारी तुमचे आहे म्हणून काय गोष्टी करू नका. उद्या सगळ्यांना तुम्हाला आम्हाला सलाम मारायला लागणार आहे. खास करून पोलिसांना आम्ही सांगू अरे तुम्ही आमचे का बाळासाहेब ठाकरे विचार आणि स्वाभिमानाचा विचार हा तुमच्या